शिवाजी पार्क 1 BHK फ्लॅट आता फक्त 16 लाखात, तेही कुडाळ सारख्या स्मार्ट शहरामध्ये. रेडी पोझिशनमध्ये फ्लॅट्स उपलब्ध. पत्ता शिवाजी पार्क, सत्कार हॉटेल रोड, कुडाळ. संपर्क 9422 3793 99 किंवा 9422 065 181. केंद्र सरकारनं खाद्यतेलावरील सीमाशुल्क 2 वर्षांसाठी रद्द केल्यानं तेलाच्या दरात काहीशी स्वस्ताई आली आहे. जागतिक बाजारपेठेत खाद्यतेलाचा पुरवठा वाढल्यानं खाद्यतेलाच्या दरात घट झाली आहे. त्यामुळे सर्वसामान्य नागरिकांना ऐन महागाईच्या दिवसात काहीसा दिलासा मिळालाय. तसंच श्रावणातील सणांनिमित्त चमचमीत खाण्याची संधीही मिळणार आहे. खाद्यतेलाचे दर कमी करण्याच्या दृष्टिकोनातून केंद्र सरकारनं 2 वर्षांसाठी खाद्यतेलावरील कस्टम ड्युटी रद्द केली आहे. तसंच खाद्यतेलावरील कृषी मूलभूत शुल्क रद्द केलाय. केंद्र सरकारनं खाद्यतेलावरील सीमा शुल्क 2 वर्षांसाठी रद्द केलाय. हा 2 वर्षांसाठी शुल्क रद्द केल्यानं तेलाच्या दरात काहीशी स्वस्ताई आली आहे. जागतिक बाजारपेठेत खाद्यतेलाचा पुरवठा वाढल्यानं खाद्यतेलाच्या दरात घट झाली आहे. त्यामुळे सर्वसामान्य नागरिकांना ऐन महागाईच्या दिवसात काहीसा दिलासा मिळालाय. तसंच श्रावणातील सणांनिमित्त आता चमचमीत खाण्याची संधीही सर्वसामान्य माणसाला मिळणार आहे. ब्युरो न्यूज कोकणशाही. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.